देवगडमधील मोहन प्रशालेत आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारकरी दिंडी ही मोहन ग्रामपंचायत ते मोहन गावठणवाडी दरम्यान काढण्यात आली। आषाढी एकादशीच्या निमित्तानं हायस्कूलचे विद्यार्थी मोठ्या उत्साहाने आणि विविध वारकरी वेशभूषेत सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं